नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे एक नवीन व्हिडिओमध्ये. एक नवीन लोकेशनसाठी निघालो आहोत. आज लोकेशनला पोहोचल्यावर तुम्हाला लोकेशनबद्दल सांगेनच. आज पिऊ सोबत नाही आहे, पिऊ ॲक्च्युली गेल्या मामाकडे त्याच्या. ते बघा एंडो आहे सोबत. गाडी आमची रेडी होती तिकडं, बघ तयारी चालली जायची. तर चला भेटूया लोकेशनवरती. तोपर्यंत तुम्ही जो आमचा प्रवास आहे तो देखील बघा आणि एन्जॉय करा. तर मित्रांनो, आज ज्या लोकेशनवर आपण आलेलो आहोत ती लोकेशन आहे तुर्भा स्टील मार्केट. आज ॲक्च्युली आपल्याला थोडे ग्रोसरीज घ्यायचे होते, थोडी नवीन पॉट्स भांडी घ्यायचे होते. तर त्यासाठी आपण आलेलो बघू शकता तुम्ही. तांब्याची, जर्मनची, पितळेची, स्टीलची सगळ्या प्रकारची भांडी इथं अवेलेबल आहेत. तर ते घ्यायचे. काही प्लास्टिक सामान देखील घ्यायचं आहे. आपल्याला जी आयडिया भेटली की या इथं तुम्हाला रिजनेबल रेटमध्ये देखील तुमच्या ग्रोसरीज भेटतात. त्याप्रमाणे तुम्हाला बार्गेनिंग देखील इथं करता येते. म्हणजे तुम्हाला फार चांगल्या रेटमध्ये सामान घेता येतो. तर तुम्ही बघाच कशा प्रकारे हा मार्केट आहे. भांड्यांव्यतिरिक्त इतरही भरपूर काही वस्तू इथं भेटतात. चायनीज बनवण्यासाठी जे चायनीज सामान लागतं ते देखील इथं प्रोव्हाइड केलं जातं. ते सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. जर ग्रोसरी हवी असेल तर एक चक्कर जरूर इथं मारा आणि एकदा इथं बघाच की काय रेटमध्ये वस्तू भेटतात तुम्हाला. आणि जर आवडलंच तर वस्तू घ्या, आवडतीलच, पण रेट जर आवडल्या तर नक्की घ्या, तुमचाच त्याच्यामध्ये फायदा होईल. तर चला बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये सगळं काही. छोटा आहे बडा आहे वो रेकॉन हे भांडा अजून दुकानात फिरल्या असतो ना आपण. फिरू आपल्याला फिरू शकतो. पंखा घेतो एक मला कोटिंग वाले नको, प्युअर नॉनस्टिक दाखव ना. कोटिंग जाते ती नाही जाणार, तसे जाणार. पहिला दाखवून ह्याची काय पाहिजे? 750 जोडी. ती 750. 750 पटियाला पॅक आला बघ. छोटा आहे. कितीला आहे ग्लास? हा एक मोठा येतो रे. आता भांडी घेऊन झाले. आता मम्मी टिफिन घेते. बापरे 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 बापरे. तवा भाजाची आहे. एंडूपेक्षा जड आहे ते. चटका लागला. ते चालू आहे का खाली? तंदूर. ते कूलर आहेत, कूलर.
कूलर आहेत ते बर्फ टाकून वस्तू ठेवायला त्याच्यात तुझे. हा ते एक घे, एक ते चार्जर हे बघ हे कूलर घ्यायला पाहिजे. हे आपण आणतो ना बारण्या 500 500 150. हे बघ कुठला घ्यायचा? हे बघ कॅटू, हे बघ पप्पूची माव बघ. एवढं नाही. हा? 100 रुपये. तो हत्ती बघ, तो कुठली? हत्ती बघ ना, हत्ती तो येल्लो कुठला तो. वाटतंय ना? कॅटू आहे ना? तिने सगळ्यात उचलायला लागली ती. हे दादा सारखा टॉट आहे बघ. तर असा आपला हा तुर्भा मार्केटचा सैरसपाटा आजचा होता रविवारचा. तर व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला जरूर मला कमेंट करून सांगा.
तुर्भा मार्केट हा चांगला मार्केट आहे, भरपूर गर्दी असते. आम्हाला असं वाटलं नव्हतं की रविवारी एवढी गर्दी असेल. जनरली आम्ही येत होतो तर असं वाटलं की दुकानंही बंद असतील, पण नाही, भरपूर दुकानंही चालू आहेत आणि भरपूर प्रकारची भांडी तुम्हाला अवेलेबल आहे. इनफॅक्ट सगळेच भांडी मी बघितले त्यांना ते चायनीज जे बोलतात ना ग्रॉसरी असते, एकदम नाजूक ग्रॉसरी, त्यापासून सगळं काही अवेलेबल होतं. तर एकदा इथं विजिट जरूर करा. आपला पहिला ह्या ब्लॉग 2 पार्टमध्ये बनेल. हा पहिला पार्ट तुम्ही आता बघून झालेलाच आहे. कसा वाटला जरूर कमेंट करून सांगा. सेकंड पार्ट लवकरच टाकेन मी. आपला तुर्भे स्टील मार्केट झाल्यानंतर आता दुसऱ्या ठिकाणी लोकेशनवर जाणार आहोत आपण. थोडा नाश्ता करायचा, एक ठिकाणी जेवायलाही जायचं आहे. ते काय गंमत करली, कसं काय फिरलो, ते सगळं तुम्हाला त्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तोपर्यंत हा ब्लॉग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असाच सपोर्ट दाखवत राहा तुमच्या भावाला. तो अंटिल नेक्स्ट व्हिडिओ, बाय बाय.